गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपल्याला रिलेशनशिप बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू याची स्टडी करायची. सो डेल्टा एच चेंज इन एन्थॅल्पी अँड डेल्टा यू चेंज इन इंटरनल एनर्जी. ओके, तर आज आपल्याला एखाद्या केमिकल रिॲक्शन मध्ये डेल्टा एच आणि डेल्टा यू यांचं रिलेशनशिप काय त्याची स्टडी करायची. ओके, सो वी आर गोइंग टू लर्न the relationship between delta H and delta U for a chemical reaction. Okay, मग आता आपल्याला याच्यात दोन कंडिशन पाहिजे. की पहिली कंडिशन पहा, जर रिॲक्शन्स मध्ये सॉलिड्स अँड लिक्विड्स असतील, सॉलिड्स अँड लिक्विड्स, जर एखाद्या रिॲक्शन मध्ये रिॲक्टंट्स आणि प्रोडक्ट्स हे काय असतील, सॉलिड्स किंवा मग लिक्विड्स असतील, तर पहा आपल्याला माहिती आहे सॉलिड्स आणि लिक्विड्स हे प्रेशर मुळे कॉम्प्रेसिव्ह होत नाही किंवा एक्सपांड होत नाही. देयर इज जनरली यू कॅन से दॅट देयर इज नो इफेक्ट ऑफ प्रेशर ऑन सॉलिड्स अँड लिक्विड. ओके, म्हणजे पहा आपण याच्या अगोदरचं इक्वेशन पाहिले, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी इनटू डेल्टा व्ही. हे काल इक्वेशन आपण प्रूव्ह केलं होतं. ओके, मग आता या इक्वेशन मध्ये पहा की प्रेशर मुळे सॉलिड्स आणि लिक्विडच्या व्हॉल्यूम मध्ये जास्त काही चेंजेस होत नाहीत, झाला तरी तो चेंज निग्लिजिबल असतो. ओके, म्हणजे फॉर सॉलिड्स अँड लिक्विड्स डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 और अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 0. सॉलिड आणि लिक्विडची चेंज इन व्हॉल्यूम प्रेशर मुळे काय असणार आहे, नियरली 0 असणार आहे. मग जर या इक्वेशन मध्ये डेल्टा व्ही ला आपण 0 पुट केलं तर P into delta V हे टोटल प्रोडक्ट काय होईल, 0 होईल. Therefore we can write delta H is equal to delta U. ध्यानात ठेवा, सॉलिड्स आणि लिक्विड जर असतील केमिकल रिॲक्शन्स मध्ये तर डेल्टा H is equal to काय असतं, डेल्टा U. That is the change in enthalpy is equal to the change in internal energy of a system. समजलं? परत ध्यानात ठेवा, इक्वेशन आपण काल प्रूव्ह केले, डेल्टा H is equal to delta U plus P into delta. हे इक्वेशन आपण कोणत्या रिॲक्शन साठी यूज करायलो, ज्या रिॲक्शन्स मध्ये फक्त काय असतं, सॉलिड्स आणि लिक्विड्स असतील, तर सॉलिड्स आणि लिक्विड हे प्रेशर मुळे कॉम्प्रेसिव्ह होत नाही तर एक्सपांड होत नाही. मग जर सॉलिड आणि लिक्विडचे व्हॉल्यूम कॉन्स्टंट राहत असेल तर डेल्टा व्ही काय असेल, 0 असेल. आणि डेल्टा व्ही 0 असेल तर पी इनटू डेल्टा व्ही हे टोटल प्रोडक्ट काय होईल, 0 होईल. आणि पी इनटू डेल्टा व्ही जर 0 असेल तर काय राहील आपल्याकडे, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू. सो इट इज द रिलेशनशिप फॉर द रिॲक्शन्स इन्व्हॉल्विंग सॉलिड्स अँड लिक्विड्स. ओके, पण जर रिॲक्शन्स मध्ये गॅसेस इन्व्हॉल्व असतील, द रिॲक्शन इन्व्हॉल्विंग गॅसेस, तर मग डेल्टा व्ही 0 नसणार आहे, कारण प्रेशर मुळे गॅसेस एकतर कॉम्प्रेस होतात किंवा एक्सपांड होतात. सो देयर इज अ चेंज इन व्हॉल्यूम फॉर द रिॲक्शन्स इन्व्हॉल्विंग गॅसेस. ओके, मग आता हेच इक्वेशन आपल्याला गॅसेस साठी यूज करायचे फॉर द रिॲक्शन्स इन्व्हॉल्विंग गॅसेस. ओके, मग आपण गॅसेस साठी जर तेच इक्वेशन काय चेंज होतो ते जर पाहत गेलो तर पहा काय काय होईल, फॉर गॅसेस सॉलिड्स आणि लिक्विड साठी काय होतं, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू. ओके, पण गॅसेस साठी हे इक्वेशन आपल्याला यूज करायचे. काय इक्वेशन आपल्याकडे, डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी इनटू डेल्टा व्ही. हे इक्वेशन आता आपल्याला अशा रिॲक्शन साठी यूज करायचं आहे की ज्या रिॲक्शन्स मध्ये सॉलिड्स आणि लिक्विड्स नाहीयेत किंवा टोटल रिॲक्टंट्स किंवा काही रिॲक्टंट्स आणि काही प्रोडक्ट्स हे त्या रिॲक्शन मध्ये जर गॅसियस असतील तर हे इक्वेशन आपल्याला यूज करायचं आहे. मग आपण या ठिकाणी पहा, डेल्टा व्ही आपल्याला माहिती आहे, व्हॉट इज डेल्टा व्ही, चेंज इन व्हॉल्यूम. मग आपण लिहू शकतो देअरफॉर डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस प्रेशर ॲज इट इज ठेवला आपण, डेल्टा व्ही म्हणजे माहिती आहे आपल्याला V2 मायनस V1. ओके, फक्त डेल्टा व्ही ची व्हॅल्यू ठेवली आपण, V2 मायनस V1. ओके, आता पहा परत त्या प्रेशरनं जर त्या इक्वेशनला मल्टिप्लाय केलं, या प्रेशरनं या ब्रॅकेटला आपण काय केलं, मल्टिप्लाय केलं. देअरफॉर डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस
P इंटू V2 म्हणजे काय होईल PV2 प्लस मायनस काय होईल सांगितलं मायनस P इंटू V1 इट इज PV1. ओके फक्त या प्रेशर P ने आपण या ब्रॅकेटला काय केलं मल्टिप्लाय केलं. फ्रेंड्स समजलं. आता पहा इथं PV आलेलं आहे PV2 and PV1. मग याच्या व्हॅल्यू आपल्याला अकॉर्डिंग टू द आयडियल गॅस इक्वेशन यूज करायचं. ओके पहा अकॉर्डिंग to the ideal gas equation आपल्याला आयडियल गॅस इक्वेशन काय करायचं यूज करायचं. आयडियल गॅस इक्वेशन काय आपल्याकडे ओके आपल्याला माहिती आहे आयडियल गॅस इक्वेशन PV is equal to nRT. so it is the ideal gas equation. ओके आता पहा या प्रोसेस मध्ये आपल्याला काय करायचं आपल्याला अशी प्रोसेस कंडक्ट करायची की ज्या प्रोसेस मध्ये प्रेशर तर ऑलरेडी आपण हे इक्वेशन ऑब्टेन करताना प्रेशर काय ठेवलं होतं कॉन्स्टंट आणि आपल्याला आयसोथर्मल प्रोसेस कन्सिडर करायची म्हणजे टेम्परेचर सुद्धा काय राहील कॉन्स्टंट राहील. ओके सो हे इक्वेशन आपल्याला ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर आणि प्रेशर यूज करायला होतं. मग ध्यानात ठेवा प्रेशरही चेंज होणार नाही आणि टेम्परेचरही चेंज होणार नाही म्हणजे प्रेशर आणि टेम्परेचर काय राहतील कॉन्स्टंट राहतील आणि R हे ऑलरेडी कॉन्स्टंट आहे इट इज गॅस कॉन्स्टंट. ओके सो ध्यानात ठेवा आयडियल गॅस इक्वेशन आपण कोणत्या कंडिशनला यूज करायला ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. प्रेशर आणि टेम्परेचर जर काय ठेवले आपण कॉन्स्टंट ठेवले तर R हे ऑलरेडी काय कॉन्स्टंटच आहे म्हणूनच फक्त व्हॉल्यूम आणि n दॅट इज नंबर ऑफ मोल्स काय होतील चेंज होतील. सो वी कॅन राइट PV1 is equal to N1RT. इनिशियल स्टेपला आपण आयडियल गॅस इक्वेशन काय केलं यूज केलं अँड त्याचसोबत जर PV2 ची व्हॅल्यू ऑब्टेन केली फायनल स्टेपला प्रेशर परत काय राहील कॉन्स्टंट व्हॉल्यूम काय होईल चेंज. सो PV2 is equal to N2RT. ओके परत ध्यानात ठेवा आपल्याला माहिती आहे आयडियल गॅस इक्वेशन काय होतं PV is equal to nRT. ते बोथ स्टेटला आपण अप्लाय केलं इनिशियल स्टेट आणि फायनल स्टेटला अप्लाय केलं पण प्रोसेस आपण आयसोथर्मल ठेवली होती म्हणून टेम्परेचर काय असणार आहे कॉन्स्टंट आणि प्रेशरही कॉन्स्टंट ठेवले. सो ॲट कॉन्स्टंट प्रेशर अँड टेम्परेचर अकॉर्डिंग टू द आयडियल गॅस इक्वेशन वी कॅन राइट PV1 is equal to N1RT and PV2 is equal to N2RT. ओके आता पहा याला आपण इक्वेशन 1 कन्सिडर केलं याला इक्वेशन 2 कन्सिडर केलं. ओके सो फ्रॉम equation 1 and 2 from equation 1 and 2 ओके याच्या PV1 आणि PV2 च्या व्हॅल्यू येत आहे आपल्याला इक्वेशन 1 मध्ये काय करायच्या पुट करायच्या. therefore delta H is equal to delta U plus PV2 आहे. ओके तर PV2 ची व्हॅल्यू काय आपल्याकडे N2RT ॲज इट इज ठेवली आपण N2RT साइन काय इथं मायनस. ओके आणि PV1 ची व्हॅल्यू काय आली आपल्याकडे N1RT मायनस N1RT. ओके म्हणजे PV2 आणि PV1 यांच्या ह्याच्या व्हॅल्यू आहेत अकॉर्डिंग टू द आयडियल गॅस इक्वेशन त्या आपण आलेल्या व्हॅल्यू या इक्वेशन 1 मध्ये काय केल्या पुट केल्या. ओके आता ध्यानात ठेवा इथं RT सेम आहे आणि कॉन्स्टंट आहे आपण त्यांना कॉमनली लिहू शकतो. therefore delta H is equal to delta U. ओके साइन काय इथं प्लस हे पहा N2 आणि हे N1 आहे साइन काय इथं मायनस म्हणून लिहिलं आपण N2 minus N1 RT आणि इथे RT आपण कॉमन काढलं N2RT. ओके पाहिजे RT आपण कॉमन काढलं कारण इथं N2 minus N1. ओके मग आता ध्यानात व्हॉट इज N2 and व्हॉट इज N1. N1 म्हणजे काय नंबर ऑफ मोल्स ॲट इनिशियल स्टेट आणि N2 म्हणजे काय नंबर ऑफ मोल्स ॲट फायनल स्टेट. समजलं ना म्हणजे N काय असतं मोल्स N1 मीन्स नंबर ऑफ मोल्स ॲट इनिशियल स्टेट आणि N2 म्हणजे नंबर ऑफ मोल्स ॲट फायनल स्टेट.
मग आता एखाद्या केमिकल रिएक्शन मध्ये इनिशियल स्टेट म्हणजे काय असणार आहे, रिएक्टन्स, आणि फायनल स्टेट म्हणजे काय असणार आहे, प्रोडक्ट. म्हणून आपण सांगतो N1 आर द नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट्स and N2 are the number of moles of product respectively. Okay, N2 आणि N1 हे काय आहेत, moles of reactant and products. समजलं. आता पहा N2 minus N1 यालाच आपण डेल्टा N लिहू शकतो. Therefore we can write delta H is equal to delta U plus N2 minus N1 म्हणजेच काय, डेल्टा N into RT ला RT as it is, डेल्टा N into RT. ओके, पण डेल्टा N कोणते घ्यायचे, तर आपण हे इक्वेशन कसं यूज करायलो, गॅसेस साठी. म्हणून आपण इथं सबस्क्रिप्ट मध्ये G लिहितो. ओके, सो G इंडिकेट्स फॉर गॅसेस. समजलं ना. चेंज इन नंबर ऑफ मोल्स, डेल्टा N म्हणजे काय, चेंज इन नंबर ऑफ मोल्स ऑफ गॅसियस रिएक्टंट्स और प्रोडक्ट्स. फक्त गॅसचेच घ्यायचे, सॉलिड किंवा लिक्विडचे घ्यायचे नाहीयेत, कारण सॉलिड आणि लिक्विडची व्हॉल्यूम चेंज होत नाही. ओके, मग डेल्टा N कॅल्क्युलेट करताना N2 N1 फाइंड करताना ध्यानात ठेवा फक्त गॅसेसचेच नंबर ऑफ मोल्स घ्यायचे, सॉलिड्स आणि लिक्विडचे घ्यायचे नाहीयेत. ओके, सो इट इज द रिलेशनशिप बिटवीन डेल्टा H and डेल्टा U फॉर अ केमिकल रिएक्शन. की कुठल्याही केमिकल रिएक्शन मध्ये डेल्टा H and डेल्टा U चं रिलेशनशिप काय असतं, तर डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा N इनटू RT. इट इज द रिलेशनशिप फॉर डेल्टा H and डेल्टा U इन्व्हॉल्विंग गॅसेस. गॅसेस साठीचं एक रिलेशनशिप. ओके, परत काय केलं आपण हे इक्वेशन काम प्रूव्ह केलेले आहे, डेल्टा H इक्वल टू डेल्टा U प्लस P इनटू डेल्टा V. ओके, फक्त डेल्टा V ची व्हॅल्यू ठेवली आपण. डेल्टा V म्हणजे काय असतं, V2 मायनस V1. म्हणून आपल्याला भेटतं डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस P ला P आपण ॲज इट इज ठेवलं, V2 मायनस V1 दॅट इज डेल्टा V. नंतर या प्रेशरने या ब्रॅकेटला आपण काय केलं, मल्टिप्लाय केलं. सो वी कॅन राइट डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U P इनटू V2 म्हणजे PV2 मायनस ला मायनस ॲज इट इज P इनटू V1 म्हणजे काय घेतलं आपण, PV1. याला इक्वेशन नंबर 1 घेतलं. नंतर अकॉर्डिंग टू द आयडियल गॅस इक्वेशन, आयडियल गॅस इक्वेशन आपण अप्लाय केलं. ओके, पण कुठल्या कंडिशनला अप्लाय केलं, ध्यानात ठेवा, कॉन्स्टंट टेम्परेचर अँड प्रेशर. ओके, ऍक्च्युअली आयडियल गॅस इक्वेशन काय आपल्याकडे, PV इज इक्वल टू nRT. सो इट इज आयडियल गॅस इक्वेशन. ओके, पण ध्यानात ठेवा इथं आपण प्रेशर कॉन्स्टंट ठेवलेले, टेम्परेचर एक कॉन्स्टंट ठेवलेले, म्हणून प्रेशर आणि टेम्परेचर चेंज होणार नाही. ऑलरेडी काय गॅस कॉन्स्टंट आहे, मग चेंज होणार फक्त व्हॉल्यूम आणि नंबर ऑफ मोल्स. ओके, तर आपण at constant temperature and pressure according to the ideal gas equation we can write PV1 is equal to N1 RT and PV2 is equal to N2 RT. त्याच्या व्हॅल्यू आहेत PV2 आणि PV1 च्या, हे आपण इक्वेशन 1 मध्ये काय केलं, पुट केलं. मग लिहिता येतं आपल्याला डेल्टा इज इक्वल टू डेल्टा U N2 RT म्हणजे काय व्हॅल्यू आहे PV2 ची मायनस N1 RT ची व्हॅल्यू आहे PV1 ची. ओके, नंतर RT सेम आहे, आपण कॉमन काढलं, काढायला इथं N2 मायनस N1 आणि N2 मायनस N1 म्हणजे काय असतं, डेल्टा N. पण फक्त कोणते मोल्स घ्यायचे, फक्त गॅसेस, सॉलिड आणि लिक्विड कन्सिडर करायचे नाही. ओके, रिमेनिंग वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट पिरियड. राहिलेला आपण पुढच्या पिरियड मध्ये कंटिन्यू करू. ओके.